हाई फ्लेम में सेकूं तिखट आहे चलो चलो नहीं कुछ नहीं terus gitu lah udah masuk ambil ya terus jarak misalnya माल जाम झाला रे तिकडं मार हे करून सुद्धा मी पाहतो वादरात माल घेताना आता वाटतं मी चालू करू tapi mau rundak sana. Harus hati-hati pakai tadi. Anda keluar. Ada kalau kasih ini, satu kali sampai. Begitu tadi kamu pada tadi tadi.
लांब पट्ट्या संपल्या का? पक्षी म्हणून बारकी पट्टी आली आमच्या संपल्या का? तरी म्हणालो कसं करू तर मग पाणी पाण्याचं कपड्यामध्ये बरोबर आता करून तरी आता इकडे ध्यान दे चल इथं नको कामावर
इथे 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 ते नको प्रेवा